निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार, मी डॉक्टर सदानंद कुलकर्णी। आज आपल्यासोबत आहेत प्राचार्य श्री प्रमोद डोरले सर। सर 1973 ते 2000 या कालावधीमध्ये लिभो चांडक महाविद्यालय मलकापूर इथे प्राचार्य होते आणि गेल्या 10-12 वर्षांपासून विविध विषयांवर ते लेखन करत आहेत। स्वामी विवेकानंद हा त्यांच्या चिंतनाचा आणि लिखाणाचा साधारणतः विषय राहिला आहे। इतरही काही पुस्तकं त्यांनी लिहिली आहेत। आज आपण त्यांनी अनुवादित केलेल्या भारतासाठी समर्पित जीवन भगिनी निवेदिता ह्या पुस्तकाबद्दल त्यांची मुलाखत घेणार आहोत। पण सर, मला असं वाटतं की हे जे पुस्तक आहे ते अनुवादित पुस्तक आहे, सिस्टर निवेदिता द डेडिकेटेड हू गेव हर ऑल टू इंडिया, लेखिका निवेदिता भिडे। तर ह्या पुस्तकाकडे वळण्यापूर्वी मला तुमच्या इतर लेखन प्रवासाबद्दल पहिल्यांदा ऐकायचंय आणि नंतर मग आपण पुढे जाऊया। तसा कोणतेही लेखकाचा लेखन प्रवास हा ग्रांथिक लेखनापासूनच जनरली आपण गृहीत धरतो। पण मराठीचा शिक्षक आणि मराठी विषय होऊन नेहमी झालेलो असल्यामुळे आणि शिक्षकी पेशामध्ये असल्यामुळे वाचनाची स्वाभाविकच आवड, त्याच्यामुळे मग त्या कालखंडामध्ये एखाद्या प्रसंगानुरूप जे काही मनात आलं किंवा जे काही वाटलं त्याच्यावर लिखाण मी करत असे आणि ते लिखाण मग स्वाभाविकप्रमाणेच आपल्या दैनिक तरुण भारत, लोकसत्ता, साप्ताहिक विवेक मुंबई अशा सगळ्या वृत्तपत्रांकडे, साप्ताहिकांकडे मी ते पाठवत असे। योगायोगाने प्रासंगिक लिखाणाला वृत्तपत्रामध्ये आणि साप्ताहिकामध्ये प्राधान्य देण्याची एकूणच वृत्ती असते, त्याच्यामुळे त्यातले बरेचसे लेख माझे प्रसिद्ध झाले। पण ज्याला ग्रंथलेखन असं म्हणतात तो माझा प्रवास आणीबाणीमध्ये चालू झाला। हा मोठा मजेशीर आहे। आणीबाणीमध्ये 1975च्या मी नागपूर कारागृहामध्ये जवळपास 19 महिने बंदिस्त होतो। पण त्या ठिकाणी थोडंसं डेटी न्यूज, राजबंदी असल्यामुळे आम्हाला सगळ्या प्रकारच्या फॅसिलिटीज मिळायच्या। मग त्या कालखंडाचा उपयोग अनेकांनी हा वाचन, चिंतन, मनन, लेखन याच्यासाठी करून घेतला। मी स्वतः 1963 सालपासून गुरुचरित्राचा वाचक आहे। तर ते साप्ताहिक पारायण करत असताना, वाचन करत असताना अनेक पद्धतीचे विषय आणि आजच्या आधुनिक विज्ञानातले अनेक पॅरलल असलेले संकल्पना माझ्या डोक्यामध्ये असायच्या। पण आता हा निवांत वेळ मिळाला म्हणून मी तो प्रयोग केला आणि पोथी माझ्याजवळ होतीच, मी पोथी रोज वाचतच असे।
तसं कारागृह म्हणजे काय, बाहेर न पडणे एवढंच त्याचं स्वरूप होतं. बाकीचं ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे जो तो ज्याच्या याच्या कामामध्ये मग्न राहत असे. तर मग त्या पारायणाच्या क्रमाने मला जे जे भावलं, जे जे वाटलं, ते मी शब्दबद्ध करण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यातून गुरुचरित्र चिंतन आणि चमत्कार अच्छा. हे माझं पहिलं पुस्तक माझ्याकडनं लिहिलं गेलं. आणि योगायोग असा की आणीबाणी आटोपल्यानंतर पुण्याच्याच अंजली प्रकाशनाने त्याला प्रसिद्धी देखील दिली. तो माझा प्रत्यक्ष लेखन प्रवास मी गृहीत धरतो, पहिलं पहिला प्रवास. त्याच्यानंतर सेवानिवृत्तीनंतर मी मलकापूर सोडलं आणि इथे आलो मुलाला. तर इथल्या संपर्कामध्ये अन्य लोकांशी संपर्क आला, संस्थांशी संपर्क आला. त्या संपर्कामधून मग नारायण महाराज केळेकर यांचं चरित्र मी लिहून दिलं. अच्छा. आणि पुन्हा त्याचा योग असा चांगला की त्या नारायण महाराज केळगावकर या चरित्राला त्यावेळेचा साहित्य पुरस्कार देखील मिळाला. त्याच्यामुळे माझा कॉन्फिडन्स वाढला लेखनाचा. आणि मग गीता भारतीय विचार साधनेमध्ये मला संघाच्या यंत्रणेमधून संपादक मंडळामध्ये घेतलं गेलं. मग त्या बैठकी, चर्चा, त्याच्यामधून मग भगिनी निवेदिता जन्मशताब्दीच्या निमित्ताने अग्निशिखा, भगिनी निवेदिता हे पुस्तक लिहिलं गेलं. त्याच्यानंतर पंडित दीनदयाल उपाध्याय याच्यावर मला लेखन करण्यास सांगितलं. ते एक पुस्तक प्रसिद्ध झालं. त्याच्यानंतर मी विद्याभारतीमध्ये काम करत असताना तरुणांना संस्कारक्षम कथा या सांगता याव्यात, त्याच्यासाठी मी 101 कथांचा कथा सौरभ या नावाचा एक पुस्तक लिहून दिलं. असा माझा तो लेखनिक प्रवास आहे. निरनिराळ्या अनुभवातून ते लिहिलं गेलं. काहींनी सांगितलं, त्या सांगण्याची पूर्तता म्हणून काही पुस्तकं माझे साहित्य क्षेत्रात आले. आता तुम्ही जे उल्लेख केला भगिनी निवेदितांवरचं अग्निशिखा भगिनी निवेदिता हे जे तुम्ही पुस्तक लिहिलं, आणि त्याच्यानंतर साधारणतः 10-11 वर्षांनी पुन्हा एकदा तुम्हाला त्याच विषयावरचं एक पुस्तक अनुवादित करण्याची संधी मिळाली. तर हा अनुभव कसा होता, किंवा तुम्हाला पुन्हा प्रत्ययाचे काही अनुभव किंवा अनुभूती आली असं तुम्हाला वाटतंय? ती येतेच, कारण काय आहे, विषय एक आहे. अग्निशिखा भगिनी निवेदिता हे मी लिहून दिल्यामुळे कदाचित विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशनाला वाटलं असेल की हा विषय यांच्या आवडीचा आहे किंवा यांच्या परिचयाचा आहे किंवा याच्यावर यांचं लिखाण झालं आहे. तर इंग्रजी असलेल्या या पुस्तकाला यांच्याकडून न्याय चांगला दिला जाईल, त्याच्यामुळे कदाचित मला त्यांनी ऑफर केली असेल. आणि निवेदिता हा विषय थोडसा आधीच मी हाताळल्यामुळे आणि त्याच्यावर माझं ग्रंथलेखन झाल्यामुळे आपल्याला ते फारसं काही कठीण जाणार नाही या एका विश्वासाने मी त्याला होकार दिला आणि त्याचं इंग्रजीतून मराठीचं भाषांतर केलं. पण हे करत असताना त्या पुनःप्रत्ययाचा आनंद, त्या व्यक्तीबद्दलच्या अनेक घटना याचा आनंद तर मिळतोच, तुम्हाला मिळाला. मला असं वाटतं की तुम्ही स्वामी विवेकानंदांवरच्या जीवनावरच्या 12 पुस्तकांचा एक संच निघाला, आणि तेही पुस्तकं लिहित असताना किंवा तो संच तयार करत असताना विवेकानंदांनी भगिनी निवेदितांवर जे संस्कार केले, कारण भगिनी निवेदिता ह्या शेवटी परदेशातून इथे आल्या होत्या, तर त्याच्यामुळं मला अगदी खात्री आहे की विवेकानंदांनी असे काही संस्कार त्यांच्यावर केले असणार. तर ह्या संस्कारांबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे भगिनी निवेदितांचा भारतात आल्यापासूनचा आणि विवेकानंदांची शिष्या होईपर्यंतचा आणि पुढचा प्रवास, आणि ह्या विशेषतः ह्या संस्कारांबद्दल तुम्ही काय सांगू शकाल? त्याचं काय की त्याच्यासाठी थोडं आपल्याला त्याचं तात्विक विवेचन करावं लागेल. ते तात्विक विवेचन करायचं म्हणजे या सगळ्या ह्याचा, ज्याला आपण प्रारंभ बिंदू म्हणतो, तो शिकागोची धर्म परिषद आहे. 1893 मध्ये स्वामी विवेकानंदांनी शिकागोच्या धर्म परिषदेमध्ये जो एक सांस्कृतिक दिग्विजय म्हणू आपण, तो दिग्विजय केल्यामुळे काय झालं की त्यावेळेच्या जागतिक स्वरूपावर इंग्रजांच्या आणि ख्रिश्चॅनिटीचा प्रभाव निर्माण करण्याच्या दृष्टीने जी काही राजसत्ता
वापरल्या जात होती किंवा जे काही प्रयत्न केल्या जात होते त्याला एक शह मिळाला. म्हणजे त्याचा जर आपण स्वामी विवेकानंदांच्या भाषणानंतर 17 दिवस ती धर्म परिषद चालली. हो. त्याच्यामधले कट्टर ख्रिश्चनवादी असलेल्या ख्रिश्चॅनिटीला वाहिलेल्या काही वर्तमानपत्राचे रिएक्शन्स जर पाहिल्या तर त्याचं प्रत्यंतर आपल्याला येते. पण सुदैवाची गोष्ट अशी आहे की त्या काळचा जो अमेरिकेमधला, ज्याला आपण आजच्या शब्दांमध्ये इलाइट म्हणतो, इंटेलेक्च्युअल क्लास म्हणतो, एनलाइटन्ड सिटिझन्स म्हणतो, बरोबर आहे. त्यांनी विवेकानंदांना वैचारिकदृष्ट्या उचललं. विवेकानंदांचा जो वेदांताचा थॉट होता तो त्यांना मान्य झाला, त्यांनी उचलला. विवेकानंदांच्या पाठीशी ते अगदी कोणत्याही प्रकारचा संकोच न करता उभे राहिले. आणि मग त्याचा फायदा घेऊन विवेकानंदांनी सुरुवातीच्या काळामध्ये वेदांताच्या प्रसाराच्या कामाच्या दृष्टीने जी काही मुहूर्तमेढ करायची असेल ती अमेरिकेमध्ये गेली. हा त्यांचा कालखंड हा 93 ते 95 या 2 वर्षात त्यांनी प्राथमिक पायाभरणी त्याची केली. पुढे काय झालं की विवेकानंदांच्या डोक्यात आलं की अमेरिकेमध्ये तर आता आपला पायाभरणी चालू झाली आहे, आता इंग्लंडमध्ये आपण वेदांताचा प्रचार करायला पाहिजे. आणि त्या धारणेतून योगायोगाने लंडनच्या लेडी मर्गेसन यांचं निमंत्रण विवेकानंदांना मिळालं की तुम्ही लंडनला या आणि तुमचा शिकागोच्या धर्म परिषदेमध्ये जो तुम्ही वेदांताचा विषय मांडलाय, हिंदुइझमचा विषय मांडलाय, तो लंडनलाही तुम्ही येऊन मांडावे अशी आमची इच्छा आहे. आता विवेकानंदांचा पर्पजच तो होता, ऑब्जेक्टिव्ह ते होते. त्यांनी ते ॲक्सेप्ट केलं आणि ते लंडनला गेले. बिफोर दॅट लंडनच्या लेडी मर्गेसनच्या त्या बैठकीमध्ये भेट होण्यापूर्वी स्वतः निवेदितेचा एक जीवन प्रवास आहे. मला त्याच्याकडे यायचंच आहे. पण त्याच्या आधी मला असं विचारायचं की 2011ला तुम्ही काही पुस्तकं लिहिली आणि हा 2022, तर ह्या दोन्ही पुस्तकांच्या मध्ये काही साम्य आणि काही विविधता आहे का, किंवा माहितीमध्ये काही बदल झालाय का? माहितीमध्ये बदल नाहीये. कारण काय आहे की ज्यावेळेला आपण एखाद्या स्पेसिफिक व्यक्तीचं चरित्र लिहितो त्याच्यातला कंटेंट, घटनाक्रम हा कॉमनच असतो. तसाच तो याच्यामध्ये आहे आणि मी लिहिलेल्या अग्निशिखा निवेदितेमध्ये. फरक कुठे पडतो? प्रत्येक लेखकाचा एक स्वतःची विचार करण्याची पद्धत असते, एक ॲटिट्यूड असतो आणि त्याच्याप्रमाणे कोणत्या मुद्द्यावर जास्ती फोकस करायचं, कोणता मुद्दा अधिक तऱ्हेने न हे करता पासिंग रिमार्क ज्याला आपण म्हणतो करायचा, याचा लेखकाच्या आवडीनिवडीप्रमाणे फरक पडतो. तसा तो पडलेला आहे. बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे माझ्या अग्निशिखा भगिनी निवेदितामध्ये तिचं सामाजिक कार्य आणि भारतासाठी असलेलं कम्प्लीट डिव्होशन, समर्पण, याच्यावर मी जास्ती फोकस केलाय. आणि त्याच्या जोडीने अनुशीलन समितीमध्ये क्रांतिकारकांच्या मागे एक ब्रिटिश असताना, ब्रिटिशांची गुलामगिरी भारतावर असतानाही आडपडदा न ठेवता ती अनुशीलन समितीमध्ये क्रांतिकारकांच्या मागे ठामपणे उभे राहिले. योगी अरविंद झाले, बारेंद्र घोष झाले वगैरे वगैरे. हे तिचं वैशिष्ट्य, मी ते जास्ती माझ्या चरित्रामध्ये फोकस केला. हा प्रवास वैशिष्ट्यपूर्णच वैशिष्ट्य, कारण शेवटी काय मार्गारेट नोबल ते भगिनी निवेदिता हा एक भव्यच प्रवास आहे. या पुस्तकामध्ये त्यांच्या थोडस स्पिरिच्युअल आस्पेक्टवर जास्ती ह्या पुस्तकामध्ये, आणि तुमच्या पुस्तकामध्ये त्यांचं साधारणतः सामाजिक काय म्हणतात त्याला अंग, आणि ह्या पुस्तकामध्ये हा वेगळा एक अँगल त्यांनी दिलेला आहे. तेवढाच फरक आहे, तेवढा ते कॉमन फॅक्टर्सच आहे सगळे. पण आता स्वामी विवेकानंद आहेत किंवा भगिनी निवेदिता आहेत, त्यांचं एक विचारधारा आहे, त्यांचे काही संस्कार मूल्य आहेत. तर ह्या विचारधारेचा किंवा ह्या संस्कार मूल्यांचा आजच्या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं की हे नवीन पिढीने कसं घ्यायला पाहिजे, कसं बघायला पाहिजे, त्यातनं काय शिकायला पाहिजे? हा अतिशय छान प्रश्न आहे. माझ्या दृष्टीने उत्तर याच्यासाठी आहे की मी सुमारे
40 वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारा एक सामान्य शिक्षक आहे. तुम्ही हाडाचे शिक्षक आहेत असं म्हणजे असं आपण म्हणू शकतो. ते त्याच्यामुळे मला त्या विद्यार्थ्यांच्या त्या वयोगटाशी माझा 40 वर्ष संबंध आलेला आहे. अगदी 11वी 12वीच्या निमित्ताने किशोरवयीन तरुण असताना त्यांचाही माझ्याशी संबंध आला आहे. माझ्या दृष्टीने तर मी ज्यावेळेला माझ्या ह्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या बैठकी घेत असे 12वी 11वीच्या, त्यांना मी म्हणत असे की तुम्ही काहीही वाचलं नाही तरी चालेल, पण स्वामी विवेकानंद तुम्ही वाचा. क्या बात. अनेक विद्यार्थी जिज्ञासेने विचारायचे किंवा स्वामी विवेकानंदच का, तर मी त्याचं त्यांना जे सांगणार विश्लेषण करत असे तेच मी इथे मांडतो. ह्याचं कारण असं आहे की स्वामी विवेकानंद हे लॉर्ड मेकॉलेने मानसिक न्यूनगंड निर्माण करणाऱ्या इंग्रजी शिक्षणाचं परिपक्वता आणि 1836 सालपासून जाणीवपूर्वक भारतीयांमध्ये न्यूनगंड निर्माण करून इंग्रजांचं जे आहे ते सगळं चांगलं आणि भारतीयांचं जे आहे ते सगळं वाईट, म्हणजे अगदी शिक्षण पद्धतीपासून ते सामाजिक मूल्यांपर्यंत, सामाजिक काय वैयक्तिक जीवन, तुमचा धर्म संप्रदाय, डॉग्मेटिझम, तुमचे पूजा अर्चा, ह्या सगळ्या गोष्टीवर एक जे जाणीवपूर्वक त्यांचा प्रयत्नशीलता होती. नियतीच्या क्रमामध्ये विवेकानंदाने म्हणजे विवेकानंदांतच शब्द कोट करायचे ते मी सांगतो. ते एका गुरुबंधूला असं सरळ म्हणाले गमतीने की अरे विदिन 7 मिनिट्स मी 1836 सालपासूनचा मेकॉलेची मानसिक गुलामगिरी विदिन 7 मिनिट्स ऑफ माय स्पीच कम्प्लिटली वॉश आउट करून टाकली. आणि म्हणून ते पुनरुत्थानाचा प्रथम हुंकार करणारे विवेकानंद आहे. तर मी विवेकानंदांचा आग्रह याच्यासाठी म्हणतो आजच्या तरुणांनी की विवेकानंद जरी तुम्ही वाचले तरी तुमचा पूर्ण वेद काळापासून तर आजच्या अत्याधुनिक स्पेस युगापर्यंत तुमचा पूर्ण परिचय आणि इन दॅट कम्पॅरिझन भारतीय संस्कृती श्रेष्ठ काय याचा तुमच्या बुद्धीला जाणवणारा, इंटेलेक्च्युअल इझमला जाणवणारा तर्कशुद्ध विचार तुम्हाला विवेकानंदाच्या लिटरेचर मध्ये मिळेल. बरोबर, अगदी बरोबर. आणि म्हणजे ह्याच काळामध्ये म्हणजे विवेकानंदांच्याच काळामध्ये अरविंद घोष आहे किंवा राजाराम मोहन रॉय आहेत, ह्याही सगळ्यांचे एका दिशेने त्यांचा प्रवास चालू होता. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला काही साम्य विविधता असं काही तुमच्या लिखाणामध्ये आढळलंय? माझ्या लिखाणामध्ये आलाय तर मर्यादित स्वरूपात. सुरुवातीला काय झालं की इंग्रजांचा निरीश्वरवाद किंवा नास्तिकवाद आपण म्हणू आणि त्याच्या जोडीने त्यांचा विज्ञानाच्या माध्यमातून असलेला संपूर्णपणे मानसिक प्रभाव, त्याच्यामध्ये भारतीय येऊन गेले, त्यात काही प्रॉब्लेम नाही. पण एक वर्ग असा होता की सगळंच काही आमचं चांगलं नाही. अगदी बरोबर. वेद काळापासून जर आमची संस्कृती आहे आणि जगातल्या यच्चयावत आक्रमणकारी शक्तींनी जर तिच्यावर आक्रमण केलं आहे, म्हणजे विवेकानंदांची यादी द्यायची किंवा तुम्हाला आपल्याला सामान्यपणे इतिहासाच्या आकलन असणाऱ्यांना शक आले, हूण आले, कुशाण आले, डच आले, इंग्रज आले, फ्रेंच आले, इंग्रजांचं राज्य आलं, ह्या सगळ्या आत्यंतिक आक्रमणामध्ये मोगल, अफगाण, तुर्क त्यांचं तर अगदी फिजिकल आणि मसल पॉवरचं आक्रमण होतं. अशा आक्रमणामध्ये हजारो वर्ष तोंड देऊन जी संस्कृती टिकते तर तिच्यामध्ये काहीतरी पोटेन्शियल असेल, म्हणूनच मी ती टिकली. ह्या एका पॉझिटिव्हिझमवर काम करणारे अनेक लोक उभे राहिले. त्याच्यामध्ये रवींद्रनाथ टागोर आहे, राजा राममोहन राय आहे, महर्षी दयानंद सरस्वती आहेत वगैरे. पण विवेकानंदांचाच कोट करायचं झालं किंवा त्यांचाच उद्धृत करायचं झालं तर विवेकानंदांनी काय म्हटलं, यांचा हेतू चांगला होता. यांनी इंग्रजांच्या पद्धतीने एकेश्वरवाद, उपासना पद्धती, संघटन, धार्मिक संघटन निर्माण करण्याचा प्रयत्न केला. धर्ममूल्यांमध्ये बदल करण्याचा प्रयत्न केला, धर्माच्या आचार मूल्यांमध्येही बदल करण्याचा प्रयत्न केला. पण यांची चूक काय झाली की भारताच्या अवनतीला धर्म कारणीभूत आहे
हे यांचं गृहीतक यांनी धरलं आणि यांनी धर्माची नाळच इनडायरेक्टली तोडायचा कळत प्रयत्न. न कळत तोडण्याचा प्रयत्न केला. ती यांची चूक झाली. तो सांधा विवेकानंदांनी वेदांताच्या प्रभावी अत्याधुनिक काळामध्ये देखील उपयोगी पडेल अशा विचारसरणीने सांगलाय. म्हणजे मला असं वाटतं की धर्म आणि अधर्माचा त्यांनी असा एक तो जो एक चालला होता प्रवास किंवा त्या दिशेने जे काही प्रवास चालला होता सगळ्याच समाजाचा आणि एकंदरीतच राज्यकर्त्यांचा, तर ते असं तोलून धरण्याचं काम मला वाटतं विवेकानंदांनी केलं म्हणजे असं मला वाटतं. त्या भाषेत सांगायचं म्हणजे विवेकानंदांनी नकारात्मक भाव जो आहे तो पुसला पुसला. आणि त्या ठिकाणी धर्म ही आपली शक्ती कशी आहे अनादी काळापासून हा पॉझिटिव्ह मार्ग त्यांनी म्हणजे सुवर्ण मध्य सुवर्ण साधायचा मध्य काढला. त्यांनी प्रयत्न आणि केला असं मला तो सुवर्ण मध्य काढत असताना त्यांनी रिलिजन आणि धर्म याच्या संकल्पना स्पष्ट केल्या. याबद्दल मला निश्चितच ऐकायला आवडेल. म्हणजे रिलिजन आणि धर्म काय डिक्शनरीत तुम्ही बघितलं, रिलिजन म्हणजे धर्म आणि धर्म म्हणजे रिलिजन, तर हा जो फरक आहे तो निश्चितच त्याच्यावर तुम्ही 3 ते 4 मिनिटं आम्हाला सांगावं अशी माझी इच्छा आहे. ठीक आहे. म्हणजे विवेकानंदांनीच सांगितलंय. विवेकानंदांनी सांगितलं की आपला गोंधळ का झालाय, धर्माबद्दलच्या शंका कुशंका आपल्या मनामध्ये का निर्माण झाल्यात, याचं कारण असं आहे की इंग्रजांना रिलिजन जो शब्द त्यांनी दिलाय तो आपण इक्विव्हॅलन्स टू धर्मसंकल्पना गृहीत धरला. वास्तविक धर्मसंकल्पना आपली विवेकानंदांनी विज्ञानाच्या परिभाषेमध्ये सांगितलं की ऋत ही कल्पना वेद काळापासून आहे. व्हॉट डज इट मीन? तर ऋत म्हणजे कॉस्मिक लॉज. तर धर्मसंकल्पना ही आमची भारतीयांची कॉस्मिक लॉजवर ही आधारली आणि कॉस्मिक लॉज कायम असतात. म्हणजे वेद काळापासून भास्कराचार्यापासून ना त्यांनी ते प्राचीन याचा त्याच्यामध्ये तपशिलात जाण्याचं की कारण नाही, पण त्यांनी सांगितलं की गुरुत्वाकर्षण सिद्धांत तुम्ही मांडला म्हणजे गुरुत्वाकर्षण विश्वात नव्हतं का? होतं, चिरंतन नाही ते, बिकॉज इट इज कॉस्मिक लॉज. तर त्या कॉस्मिक लॉजच्या गुरुत्वाकर्षणाची संस्कृत त्या काळामध्ये वेगळ्या पद्धतीने डेफिनेशन करून आमच्या पूर्वजांनी मांडली. ते आकलन करण्याची क्षमता तुमच्या विज्ञानाची नाही. आणि त्यांनी भारतीयांनाही अगदी पदोपदी सांगितलं की तुम्ही रिलिजन आणि धर्म हे इक्विव्हॅलन्स किंवा समदर्शी समजू नका. धर्म ही वेगळी गोष्ट आहे आणि रिलिजन ही, रिलिजनचा संबंध डॉगमॅटिझमशी येतो, कर्मकांडाशी येतो आणि भारतीय वेदांत तत्वज्ञाने कुठल्याही कर्मकांडाशी बांधलेलं नाही. म्हणजे धर्म ही संस्कृती असं म्हणायचंय का? धर्मातूनच हिंदू संस्कृती निर्माण झाली आणि धर्मातूनच या व्यापक धर्मसंकल्पनेतून हिंदू संस्कृती निर्माण झाल्यामुळे आज एकमेव विवेकानंदांनी तिथे आव्हान देऊन सांगितलं की मी एकमेव धर्म संपूर्ण सृष्टीमध्ये असा आहे की जो सर्व धर्मांना मानतो, एवढंच नाही तर तो त्यांना महत्वही देतो. मग त्यांनी ते शिवमहिम्न स्तोत्रातलं भाषणाचा समारोप करताना आलंय की ज्याप्रमाणे विश्वातले सगळे ओहोळ नद्या या समुद्रालाच मिळतात, तसं प्रत्येकाची उपासना ही त्या विश्वकर्त्या ईश्वराजच पोहोचते. ही सर्व देव नमस्कारान केशवम प्रति गच्छती ही जी समन्वयवादी दृष्टिकोन वेदांतातून निर्माण झालेल्या हिंदुइझमचा आहे. आय एम प्राऊड ऑफ दॅट आय एम हिंदू असं त्यांनी म्हटलं. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.
6